आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। वाढत्या महागाईच्या विरोधात कुडाळ शहरात ठाकरे शिवसेनेतर्फे एक प्रचंड मोर्चा काढण्यात आला। केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे सर्वसामान्य जनता कशी होरपळून निघते या विरोधात ठाकरे शिवसैनिकांनी कुडाळ शहर दणाणून सोडलं। या मोर्चात सहभागी झालेले नेते अमरसेन सावंत यांनी सत्ताधाऱ्यांवर अत्यंत कडक आणि घणाघाती शब्दात प्रहार केलाय। काय म्हणालेत अमरसेन सावंत पाहूया। महागाई वाढवलेली आहे। आपण बघितलं तर अगदी 14 सालापासून आपण बघितलं यांची महागाई वाढवण्याची जी पद्धत आहे ती 50 पैसे, 75 पैसे, 90 पैसे असं करून यांनी त्यावेळी 90-95 वर ही महागाई नेली। त्यानंतर गॅस 450 रुपयाचा गॅस यांनी 1000 रुपयावर नेला। आज बघितलं तर यांना कुठेच महागाई आणि हे सरकार चालवण्यासाठी सक्षम नसल्यामुळे यांनी जनतेला आव्हान केलं की तुम्ही पेट्रोल प्रवास करू नका, तुम्ही सोनं वापरू नका, अनेक प्रकारे बचत करा। अरे तुम्ही ही महागाई वाढवली आणि आता लोकांना बचत करायला सांगता, लोकांना तेल खाऊ नका म्हणून सांगता, उद्या जेवू नका म्हणून सांगाल। परंतु ही जी महागाई आहे, ज्यावेळी 14 मध्ये अगदी 21 पर्यंत 50,000 पर्यंत सोनं होतं, ते आज 1.5 लाख क्रॉस करून गेलेलं आहे। आणि सोनं हे कमीत कमी 10 ग्रॅम तरी सोनं गरीबाला लागतं लग्नासाठी। आणि अशा प्रकारे तुम्ही सोन्याची सुद्धा महागाई म्हणजे जी जीवनावश्यक वस्तू आहे, ज्यावेळी लग्न असतं त्यावेळी काही नाही काहीतरी सोन्याचा दागिना करून घालावा लागतो आणि त्यावेळी ही महागाई झाल्यामुळे आज लोक लग्न कशी करावी याच्या सुद्धा विवंचनेत आहेत। अनेक प्रकारे या सरकारने महागाई आणलेली आहे। आज पंतप्रधान सांगतात की तुम्ही प्रवास करू नका, पर्यटनाला जाऊ नका, बाहेर देशात जाऊ नका। आणि आता बघितलं तर 5 राज्यामध्ये हे जाऊन आले आणि बाहेर देशात जाऊन सांगितलं की आमचा देश खतरे में आहे। आणि ज्यावेळी 14 मध्ये आम्हाला सांगितलं तुमचे अच्छे दिन येणार आहेत आणि आता आम्हाला बचत करायला सांगत आहेत। खरोखरच रोज 1 रुपयाने यांचं पेट्रोल डिझेल वाढत आहे। तुम्हाला काय वाढवायचं ते एकदम 5 रुपये वाढवा म्हणजे लोकांना तरी समजेल, परंतु तसं नाही। आज 1 रुपया, उद्या 95 पैसे, परवा 75 पैसे असं करून आज महागाई वाढत आहे। अजूनही महागाई वाढणार आहे आणि हे सरकार चालवण्यासाठी सक्षम नसल्यामुळे आज आम्हाला हा पर्याय निवडावा लागलेला आहे। आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहोत। हे महाराष्ट्र आणि केंद्र म्हणजे राज्य आणि केंद्र सरकार सर्वच फेल गेलेलं आहे। यांनी निवडणुकामध्ये अनेक प्रकारे पैसे वाटप करून आज देशाला संपवलेलं आहे। कारण आपण आपल्या संसारात सुद्धा आपल्याकडे जे पैसे आहेत ते चैनीसाठी वापरले तर आपल्याला सुद्धा पैशाची कमतरता भासते, तशी या देशाला आज कमतरता भासलेली आहे। या ठिकाणी आम्ही या सरकारचा निषेध करतो।